अशा प्रकारचा वाद चिघळण्याची शक्यता निर्माण झाली. आणि त्याचं कारण म्हणजे मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांना अटक करण्याची मागणी कुणबी सेनेनं केली आहे. या क्षणाची एक मोठी बातमी, कुणबी सेनेच्या वतीनं मागणी करण्यात आली आहे मराठा आरक्षणासाठी उपोषण करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांना अटक करण्याची. जरांगे पाटील एकतर्फी भूमिका घेत असून यामुळे राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, त्यामुळे त्यांना अटक करावी अशी कुणबी सेनेची मागणी आहे. कुणबी सेनेचे अध्यक्ष विश्वनाथ पाटील यांनी ही मागणी केली आहे. जरांगे पाटील यांच्या उपोषणाबद्दल सरकारनं तातडीनं पावलं उचलावीत आणि त्यांना अटक करावी, अन्यथा राज्यात कुणबी सेना सुद्धा तीव्र आंदोलन छेडेल असा इशारा देण्यात आला. कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झालेली आहे. ही परिस्थिती निर्माण करणारे मनोज जरांगे यांनी अतिशय एकतर्फी भूमिका घेतलेली आहे. मुळात महाराष्ट्रामध्ये हा जो ओबीसीचा आरक्षणाचा प्रश्न, मराठा आरक्षणाचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे, या आरक्षणाचा सगळा विषय जो होता हा सुप्रीम कोर्टाने घटना बाह्य असल्यामुळे पूर्वीच निकालात काढलेला आहे. असं असताना जरांगेंची ही जी आरोपीपणाची भूमिका आहे, त्याच्यामुळे जरांगे महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण करीत आहेत. त्यांना तत्काळ पोलिसांनी अटक करावी आणि हा जो चिठा तयार झालेला आहे हा पथा मिटवावा, कारण शासनाने सर्वतोपरी प्रयत्न याच्यामध्ये केलेला आहे. आणि असा प्रयत्न आता त्यांनी जो जी आर काढला, तो जी आर काढला तो अध्यक्ष नाही मला, याचं कारण असं की तुम्ही ज्यावेळेस समिती नेमता तर किमान एक महिन्याच्या समितीच्या अहवालाची वाट बघणं फार गरजेचं होतं. इशारा देण्यात आला. कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झालेली आहे. ही परिस्थिती निर्माण करणारे मनोज जरांगे यांनी अतिशय एकतर्फी भूमिका घेतलेली आहे. मुळात महाराष्ट्रामध्ये हा जो ओबीसीचा आरक्षणाचा प्रश्न, मराठा आरक्षणाचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे, या आरक्षणाचा सगळा विषय जो होता हा सुप्रीम कोर्टाने घटना बाह्य असल्यामुळे पूर्वीच निकालात काढलेला आहे. असं असताना जरांगेंची ही जी आरोपीपणाची भूमिका आहे, त्याच्यामुळे जरांगे महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण करीत आहेत. त्यांना तत्काळ पोलिसांनी अटक करावी आणि हा जो चिठा तयार झालेला आहे हा पथा मिटवावा, कारण शासनाने सर्वतोपरी प्रयत्न याच्यामध्ये केलेला आहे. आणि असा प्रयत्न आता त्यांनी जो जी आर काढला, तो जी आर काढला तो अध्यक्ष नाही मला, याचं कारण असं की तुम्ही ज्यावेळेस समिती नेमता तर किमान एक महिन्याच्या समितीच्या अहवालाची वाट बघणं फार गरजेचं होतं.